हॅलो गुड मॉर्निंग ड्रीम लाईफ फॅमिली. नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे आणि माझीसुद्धा नाश्त्याची चहाची सुरुवात झालेली आहे. मस्तपैकी आज तूप लावलेली चहापोळी खाणार आहे, कारण घरात आलेलं आहे मस्त असं तूप. 2 लिटर किंवा 2 किलो असं तूप आणलेलं आहे मिस्टरांनी. काल गेले होते संगमनेरला आणि तिकडे एक मोठी डेअरी आहे, सो त्यांनी 2 लिटर दुधाच्या म्हणते तुपाच्या पिशव्या आणलेल्या आहेत. मस्त पिवळं दाणेदार असं हे तूप आहे. आम्ही बऱ्याच वेळा आणतो तिकडून, म्हणजे यांचं काही काम असलं ना तर ते तिकडे जातात आणि मग त्या डेअरीमधून, राजहंसची डेअरी आहे मोठी, तिथून हे गाईचं तूप आणतात स्पेशली. आणि यावेळेस जास्त आणलेलं आहे, कारण माहिती आहे ना दिवाळी आहे, तसं मनानेच आणलं आहे. बरं तेवढं तरी समजलं. आणि मग आता ह्या डब्यात वगैरे स्टीलच्या ते भरून ठेवते. काही थोडंफार हाताला, म्हणजे वरच्यावर आपल्याला लागतं ना ते, कारण आम्हाला भाजीवर लागतं 1 चमचा तूप रोजचं. भाकरीला पण कधी कधी लावतो आणि पोळ्यांना तर असतंच. तर ते साईडला काढून ठेवते आहे आणि बाकीच्या डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे उपवासाचं वगैरे वेगळं असं त्याला हात नको लागायला. तर ती माझी सकाळची कामं इकडे चालू आहेत आणि आता भरपूर कामं शेड्यूल आहेत, म्हणजे पाठोपाठ एक एक काम चालूच आहे. जसजशी दिवाळी जवळ येते तशी धगधग वाढत चाललेली आहे की काम पूर्ण होईल की नाही होईल. आणि हे कपडे पहा तुम्ही, मला दाखवायलासुद्धा लाज वाटत होती, पण दाखवून दिले. आता जाऊ द्या, काय करायचं. तर आमच्या या तिघांचे कपडे, म्हणजे कपडे असे आहेत ना की घालतो 4-5 कपडे आणि आहेत 400-500च्या वरती कपडे, असं झालेलं आहे. ती बेडरूम पूर्ण, एक आमची जी बेडरूम आहे ना ती पूर्ण कपड्यांनीच भरलेली आहे. माझ्याकडं कपाट वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे सगळा गोंधळ होतो. तर हे कपडे मी सगळे आता काढलेत, त्या माझ्या एका बॉक्समध्ये असतात ते बाहेर, आणि त्यांना आता व्यवस्थित सॉर्ट आऊट करते. जे चांगले असतील ते, आणि जे नाही ते डायरेक्ट घराच्या बाहेर जाणार आहेत, कोणाला तरी देण्यात येतील गोरगरिबांना, किंवा मग डायरेक्ट घंटागाडी. आणि काही असतात जे आपल्याला पुसायलासुद्धा लागतात, फरशी, हात पुसायला, म्हणजे हात पुसायला तर नाही बट असं काही खराब, तर ते ठेवणार आहे. आणि ही साडी मी तुम्हाला याचा सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, ती दाखवलेली आहे. ती मला जस्ट रिसीव झालेली आहे. सो चंद्रकोर पैठणी ही म्हणता येईल हिला. तर ती आहे सॉफ्ट सिल्कमध्ये, एकदम मस्त साडी, एकदम म्हणजे बजेट फ्रेंडली रेटमध्ये. सो त्याचा सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे. आणि इकडे आता आम्ही चाललेलो आहे किराणा भरायला. फायनली मला टाईम भेटलेला आहे. मी काय बोलते आता माझ्याच लक्षात नाही इथे या व्हिडिओमध्ये, बट येस, तेच सांगत असेल की आम्ही किराणा भरायला चाललेलो आहोत. आणि हा आहे गॅलेक्सी मॉल. डीमार्टला जायचं होतं, खूप प्लॅनिंग केलं होतं डीमार्टला जायचं आणि काय काय घ्यायचं, तर त्याची लिस्ट एक वेगळीच होती. म्हटलं आत्ता जर डीमार्टला गेलो तर आपण आहे ना, जे कामाचं सोडून बाकीच्याच 10 गोष्टी जास्त उचलून आणू. तर म्हटलं ते टाळलं, ताईंनीसुद्धा टाळलं, मी पण नाही. आम्ही दोघींनी याच मॉलमधून, म्हणजे वेगवेगळ्या टायमिंगला, बट याच मॉलमधून आम्ही किराणा भरलेला आहे. त्याचा एक सेपरेट ब्लॉग मी तुम्हाला दाखवून देईल की काय काय आणलेलं आहे. आणि त्याच्यापैकी एक छोटे छोटे असे मी पापड किंवा पुरी असं तळतात ना, तर ते आणलेलं आहे. बऱ्याच जणांना माहिती असेल, हे आहेत नाचणीचे किंवा नागलीचे पापड आहेत हे एवढे. आणि हे उडदाचे पापड, आणि सोबतच एक क्यूटचे असे आहेत ते, जे आणतो आम्ही आधीमध्ये. अशा साध्या गाड्यांवर पण भेटतात ते, किंवा काही असं मॉलमध्ये पण. तर हे पाणीपुरीचे हे छोटे छोटे रेडीमेड असे आहेत तळण्यासाठी. पापड नाही म्हणता याला, पुरी म्हणता येईल. तर ते खूप छान असे टम्म फुगतात. तर ते तुम्हाला दाखवते आणि बघा तुम्ही मग. बघा कसे मस्त गोल टम्म फुगलेले हे बॉल्स आहे. त्याची पाणीपुरी बनवून पण खाऊ शकतो, बट हे थोडेसे कडक असतात, सॉफ्ट नाही, पाणीपुरीच्या पुरीसारखे नसतात हे. तर नुसतेच असे खाऊ शकतात. नंतर नागलीचे आणि उडदाचे पापडसुद्धा तळून बघितले, तर काही उपयोग नाही झाला. ते फुलतच नव्हते, त्यांचा आकार जेवढा आहे तेवढाच राहिलेला आहे. अजिबात ते स्प्रेड होत नव्हते, तर ते मला अजिबात आवडले नाही. आणि आज मस्तपैकी ना बेत केलेला आहे दुपारच्या जेवणामध्ये, म्हणजे हे मी दुसऱ्या दिवशी भेटते तुम्हाला. तर दुपारच्या जेवणामध्ये ना वरण भात आणि चवळी बटाट्याची भाजी केलेली आहे. स्वराला आणि मला ती खूप जास्त आवडते. हे बघा मस्त अशी चवळीची भाजी. आणि हा जो प्रकार आहे ना, वरण भात आणि चवळी बटाट्याची भाजी, ते आमच्या कोकणामध्ये किंवा माझ्या साईडला जिकडे खोपोलीला, तर तिकडे लग्न कार्यामध्ये, म्हणजे सुखदुःखामध्ये दोघे पण कार्यांमध्ये ना हा स्पेशल पदार्थ असतो. म्हणजे पंक्तीतला हा पदार्थ आहे, पंक्तीतलं जेवण करतात. आणि इकडे कसं नाशिककडे वांग्याची भाजी असते, तसं तिकडे चवळी बटाट्याची भाजी. आणि काल मी जो किराणा भरून आणलेला आहे त्याच्यावर मला गिफ्ट म्हणून, म्हणजे जेवढा काही माझं बिल झालं त्याच्यावर हे 1 किलोचं किंवा 350 त्यांनी ml लिहिलेलं आहे त्याच्यावर. आय थिंक नाही, 350 ग्राम
गुलाबजामचं हे डबा मिळालेला आहे. सुंदर कंपनीचं हे गुलाबजाम आहे. आम्ही खाऊन बघितलेलं आहे, काही चांगलं नव्हतं, मला अजिबात आवडलेलं नाही. बट ठीक आहे, मिळालं आहे, गिफ्ट मिळालेलं आहे तर गोड मानून घ्यावंच लागेल. तर बघितले उघडून त्याच्यामध्ये किती, तर त्याच्यामध्ये 14 गुलाबजाम हे आलेले होते. तर आम्ही ते खाऊन घेतो आणि किराणा मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेलच. सो चला, आजच्यासाठी एवढंच. ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आनंदी राहा, दिवाळीची कामं करा. बाय बाय.